Good morning, student. Today we start our next chapter. 9th chapter is the Wenger-Tan map. तर व्हॉट इज द वेंगट मॅप हे सगळे आपण डेफिनेशन पुढे बघणार आहे. त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये आधी डेरिव्हेटिव्हच्या काही कन्सेप्ट आहेत, त्याच्या वेगवेगळ्या डेफिनेशन आहेत वेगवेगळ्या नोटेशनमध्ये. ते आपण आधी बघूयात वन बाय वन. नाव वी सी द फर्स्ट डेफिनेशन. Given a smooth function f defined on a open set u in Rn plus 1 and vector v belongs to the Rp raised to n plus 1 p belongs to the u. The derivative of f with respect to the vector v is the real number, then del v of f is equal to f composite alpha dash at t naught, where alpha is mapping from I to u, is the parameterized curve in u with the velocity vector at point t naught is equal to v. आता बघा हेच आपण कसं डिफाईन केलेलं आहे. सपोज आपण इथे 3 सेट कन्सिडर केले. आता इथं आय यू आणि आर. आता इथे बघा आय टू यू आपलं मॅपिंग कोण आहे, अल्फाचं मॅपिंग आहे, आणि यू टू आर कोणाचं मॅपिंग आहे, एफचं मॅपिंग आहे. मग सपोज आता एफमधला जर आपण एखादा पॉईंट आयमधला जर पॉईंट टी नॉट घेतला, त्याच्यावरती आपण अल्फा अप्लाय केला तर आपल्याला तो यूमध्ये काय भेटणार आहे, अल्फा ऑफ टी नॉट, आणि त्याच्यावरती एफ अप्लाय केला तर एफ ऑफ अल्फा ऑफ टी नॉट ह्या फॉर्ममध्ये भेटतो. आणि त्याचंच फक्त डेरिव्हेटिव्ह आहे. डेरिव्हेटिव्ह आपण विथ रिस्पेक्ट टू व्हेक्टर फील्ड व्ही घेतलेला आहे, आणि त्याचं नोटेशन डेल व्ही ऑफ एफ आहे. हे फक्त डिफाईन करून दिलेलं आहे. आता नाव डेल व्ही ऑफ एफ आपण आता इथे सॉल्व करूयात. बघा आता इथं डेल v of f is equal to f composite alpha dash of v. आता इथे f composite alpha dash of v याचा डेरिव्हेटिव्हचा आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे की ग्रेड f ऑफ अल्फा ऑफ पॉईंट टी नॉट इंटू व्ही येणार. आणि आता इथं अल्फा डॉट ऑफ व्ही टी नॉट हा आपण इथं वरतीच कसा डिफाईन केला इज इक्वल टू व्ही, म्हणून इथं व्ही आलेला आहे. आणि डेल एफ ऑफ अल्फा ऑफ टी नॉट इज नथिंग बट द एफ ऑफ पी, कारण की अल्फा ऑफ टी नॉट इज इक्वल टू, आता बघा पी पण पॉईंट कशातला आहे, पी हा पॉईंट आपला यूमधला आहे. आणि आपण आता जसं टी नॉट आपण जर पॉईंट आयमधला घेतला आणि त्याच्यावरती अल्फा अप्लाय केला तर आपल्याला काय भेटत होतं, अल्फा ऑफ टी नॉट, आणि अल्फा ऑफ टी नॉट हा पॉईंट कशामधला, यूमधला होता, आणि पी पण पॉईंट कशामधला आहे, यूमधला, म्हणूनच पी इज इक्वल टू अल्फा ऑफ टी नॉट असं आपलं इक्वेशन भेटणार आहे. देअरफॉर डेल व्ही ऑफ एफ इज इक्वल टू डेल एफ ऑफ पी इंटू व्ही. देअरफॉर डेल एफ इज इक्वल टू एफ ऑफ व्ही. दिस इज द स्टँडर्ड डेफिनेशन ऑफ द डेरिव्हेटिव्ह. म्हणजे तुम्हाला पुढे असं अप्लाय करायचं आहे. सो एफ इज द फंक्शन विच सेंड व्ही इंटू द डेल व्ही ऑफ एफ. म्हणजे एफचा आपण डेरिव्हेटिव्ह घेतलं विथ रिस्पेक्ट टू द व्हेक्टर फील्ड, तर आपलं व्हीपासून आपलं फंक्शन कसं होणार आहे, डेल व्ही ऑफ एफ. म्हणजे जसं आपण डेरिव्हेटिव्ह एफ डॅशने दाखवतो तसं ह्याच्यामध्ये डेल व्ही ऑफ एफने दाखवतो आहे. The value of the derivative does not depend on the choice of alpha passing through the p with the velocity v. म्हणजे आपण अल्फामधून कुठला जरी पॉईंट आपण पास केला तर त्याच्यावरती आपल्या डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू डिपेंड नाही आहे. कारण की बघा ना, इथे आपण आता पी हा आता पॉईंट आपला यूमधला होता आणि आपण टी नॉट पण घेतला तर ते इक्वल होतं. पण त्याच्या असं वेगवेगळे जरी पॉईंट घेतले तर त्या सेटमधले तर आपलं त्याच्यामध्ये काही चेंज होणार आहे का, नाही होणार आहे. नो दॅट डेल व्ही एफ इज द स्केलर. आता नाव वी सी द फॉर द नेक्स्ट पॉईंट. इफ वी टेक द डेल व्ही प्लस डब्ल्यू इज इक्वल टू, आता बाय डेफिनेशन हे आपल्याला कसं भेटणार आहे, आता कुठली आपण डेफिनेशन डायरेक्ट यूज करणार, कंपोजिशनच्या ऐवजी ही यूज केली तरी होती आपली. म्हणजे डेल एफ ऑफ पी इज इक्वल टू व्ही आहे. व्ही म्हणजे काय होणार आहे, व्ही प्लस डब्ल्यू. मग आता इथं डेल एफ ऑफ पी इंटू व्ही, इथं फक्त डॉट प्रोडक्ट घेतला इथं, इंटू व्ही प्लस डेल एफ ऑफ पी इंटू डब्ल्यू. मग आता दिस इज नथिंग बट द डेल व्ही ऑफ पी प्लस डेल डब्ल्यू ऑफ एफ. नाव आता नेक्स्ट प्रॉपर्टी बघा, आपल्याला काय प्रूफ करायचे, डेल सी व्ही एफ इज इक्वल टू सी इंटू डेल व्ही ऑफ एफ. म्हणजे सी इज द एनी रिअल नंबर. आता इथे बघा आता डेल सी व्ही, आता हे कसं डायरेक्ट येणार आहे बघा. आता इथे जर डेल सी व्ही एफ घेतला तर आपल्याला हा इज इक्वल टू काय भेटणार आहे, डेल एफ ऑफ पी इंटू सी व्ही भेटणार आहे. पण आता सी व्ही काय आहे, कॉन्स्टंट आहे. म्हणजे सी इंटू डेल एफ ऑफ पी इंटू व्ही भेटेल. म्हणजे सी इंटू डेल एफ ऑफ पी इंटू व्ही इज नथिंग बट द डेल सफिक्स व्ही ॲट एफ. म्हणजे तुम्हाला हे इक्वेशन भेटून जाईल. वेअर एफ इज द मॅपिंग फ्रॉम आर पी रेस टू एन प्लस वन
1 to L. The function f is the mapping from rp raised to n plus 1 to r send v into del v of f is the linear map. म्हणजे हे लिनियर मॅपिंग आहे, जे डेरिव्हेटिव्हचं ट्रान्सफॉर्मेशन आहे हे आपलं काय आहे, लिनियर मॅपिंग आहे. del v of f is the depend on the magnitude of the v as well as the direction of the v. म्हणजे डेरिव्हेटिव्ह हे पॉईंट यूमधल्या पॉईंटवरती डिपेंड नाही, तर आपल्या व्हेक्टर फील्ड आणि व्हेक्टर फील्डची मॅग्निट्यूड आणि डायरेक्शनवरती डिपेंड आहे. मॅग्निट्यूड म्हणजेच आपली लेंथ असते. आता सपोज जर आपण नॉर्म ऑफ व्ही इज इक्वल टू 1 घेतली, देन डेरिव्हेटिव्ह किंवा डेल व्ही एफ इज कॉल्ड ॲज द डायरेक्शनल डेरिव्हेटिव्ह ऑफ द एफ ॲट द पी इन द डायरेक्शन ऑफ द व्ही. हे काय म्हणजे जर नॉर्म 1 असेल तर आपलं ते काय असतं, डायरेक्शनल डेरिव्हेटिव्ह ऑफ एफचं हे व्हीच्याच डायरेक्शनमध्ये असतं. आता नेक्स्ट डेफिनेशन, गिवन अँड एन सरफेस एस इन द आर एन प्लस 1. आता आपण आधी ओपन सेटवरती बघितली होती, आता एन सरफेसवरती बघणार. स्मूथ फंक्शन एफ इज द मॅपिंग फ्रॉम एस टू आर. द डेरिव्हेटिव्ह ऑफ द एफ विथ रिस्पेक्ट टू व्हेक्टर व्ही टँजंट टू द एस इज डिफाईन्ड बाय dv of f is equal to f composite alpha dash of t naught where alpha is mapping from the I to s. आता इथं पण बघा आपल्या कशा डायग्राम येणार आहेत. आता सपोज हे एक इंटरवल आणि हे एक घेतलं. आता इथं काय होणार आहे, आपला मॅपिंग हा I to s आहे आणि s to r आहे. म्हणजे इथं I to s आपला अल्फा आहे आणि s to r हा आपला f आहे. म्हणजे इथं पण आपली अल्फा डॉट ऑफ टी वेअर पॅरामेट्राइज कर्व इन विथ अल्फा डॉट ऑफ टी नॉट इज इक्वल टू व्ही हे डिफाईन केलं. आता नाव डी व्ही ऑफ एफ इज इक्वल टू, आता जेव्हा आपण सरफेसवरती बघत होतो तेव्हा आता बघा सरफेसचे जेव्हा आपण थेरम बघितलं तेव्हा आपण बीटावरती बीटा रेस्ट्रिक्शन घेतलं होतं, बीटा टिल्डाचं. तसंच इथं एफचं रेस्ट्रिक्शन एफ टिल्डा घेऊयात. एफ कंपोजिट अल्फा डॅश टी नॉट इज इक्वल टू, आता इथं जसं प्रिवियस डेफिनेशनमध्ये ह्याच्याऐवजी आपण डायरेक्ट डेल एफ घेतो, तर फक्त तिथे इथं एफ टिल्डा घ्यायचे. डेल एफ टिल्डा अल्फा ऑफ टी नॉट इंटू अल्फा डॉट ऑफ टी नॉट. अल्फा डॉट ऑफ टी नॉट नथिंग बट द व्ही, देअर फॉर द डेल एफ अल्फा f tilde at p into v where the f tilde is the mapping from the u to r is the any smooth function. म्हणजे f tilde आपण u to रियल नंबर घेतला तर हे काय आहे, स्मूथ फंक्शन आहे. डिफाईन ऑन द ओपन सेट यू, ओपन सेट यू वरती डिफाईन केले, कंटेंट करतो एसला, सच दॅट रिस्ट्रिक्शन ऑफ द एफ tilde इज ऑल्सो एफ tilde टू एस इज एफ वरती. आता हे आपण फर्स्ट डेफिनेशन आपण ओपन सेटवरती बघितली होती, ओपन सेटवरच्या व्हेक्टर फील्डवरची. नेक्स्ट डेफिनेशन आपण सरफेसवरती बघितली होती, एन सरफेस. आता ही बघूयात व्हेक्टर फील्डवरती, स्मूथ व्हेक्टर फील्डवरती. The derivative of the smooth vector field x on an open set U in Rn plus 1 with respect to the vector phi belongs to the Rp raised to n plus 1 belongs to the p belongs to the U is defined by the del V of x is equal to x composite alpha dot t naught where alpha is mapping from I to U is the any parameterized curve in U such that alpha dot of t naught is equal to p, which is equal to the grad डेल एक्स ऑफ पी इंटू व्ही. आता हे आपल्याला तुम्ही प्रिव्हियस डेफिनेशन बघितलं त्यानुसार, म्हणजे आपली पहिली डेफिनेशन ओपन सेटवरती, दुसरी एन सरफेसवरती, तिसरी स्मूथ व्हेक्टर फील्डवरती. आता फोर्थ बघूयात. द डेरिव्हेटिव्ह ऑफ द स्मूथ व्हेक्टर फील्ड कॅपिटल एक्स ऑन द एन सरफेस एस इन द आर एन प्लस एन अँड व्हेक्टर टँजंट टू द एस. आता ही टँजंटवरती बघितली. at p belongs to the s is defined by the del v of x is equal to, आता ह्याचं काय येणार आहे, एक्स कंपोजिट अल्फा डॉट टी नॉट म्हणजे डेल एक्स ऑफ पी इंटू व्ही वेअर अल्फा इज मॅपिंग फ्रॉम द आय टू एस अँड अल्फा डॉट ऑफ टी नॉट इज इक्वल टू व्ही. आता इथं डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स हे आपण कसं दाखवतो, तो टँजंटचं अल्फा ऑफ टी नॉट कोमा एक्स कंपोजिट अल्फा डॅश टी नॉट एक्स टू अप टू द एक्स एन प्लस 1. देअर फॉर द वेक्टर फील्ड कॅपिटल एक्स इज द एलिमेंट इज in the form of the x1 x2 up to the xn plus 1, which is nothing but the alpha of t naught is equal to del v of x1 del v of x2 up to the del v of xn plus 1, where the xi are the component of the x. The value of the del v of x does not depend on the choice of alpha. The next we see the properties. Suppose x and y are the two smooth vector field where x is equal to x1 x2 up to the xn plus 1 and y is equal to y1 y2 y2 up to y2 up to the yn plus 1. तर आपल्याला प्रूफ काय करायचं आहे, डेल व्ही ऑफ एक्स प्लस व्ही इज इक्वल टू डेल व्ही ऑफ एक्स प्लस डेल व्ही ऑफ वाय. आता जसं आपण
ह्याच्यामध्ये पॅरलल ट्रान्सपोजमध्ये जसं प्रॉपर्टी प्रूफ केलं त्या लेवी सिविटाच्या तशाच फॉर्ममध्ये ह्यात आहेत. आता पी कोमा डेल व्ही ऑफ द x1 + y1 डेल व्ही ऑफ x2 + y2 डेल व्ही ऑफ xn + 1 + yn + 1. आता इथं ह्याच्यात पी कोमा आता ही नथिंग बट द तर हे आपण बघितली जाईल 2 पॉईंटसाठी तर काय येणार आहे डी व्ही ऑफ x1 + डी व्ही ऑफ y डी व्ही ऑफ x2 + डी व्ही ऑफ y2 अप टू दिस. मग ह्याच्यातून आपण काय करणार डी व्ही ऑफ एक्सच्या सगळ्या टर्म एकत्र करणार आणि पी ऑफ डी व्ही ऑफ वायच्या सगळ्या टर्म एकत्र करणार. मग दिस इज नथिंग बट द पी कोमा डी व्ही ऑफ x + पी कोमा डी व्ही ऑफ y. दिस इज नथिंग बट द डी व्ही ऑफ वेक्टर फील्ड x + डी व्ही ऑफ द वेक्टर फील्ड y. तर नेक्स्ट प्रॉपर्टी आपण क्लासमध्येच बघूयात. इथे स्टॉप करूयात. थँक्यू.